AIN News, शोध सत्याचा वेद बातमीचा। बोरेगाव तालुका परळे येथील 7 शेतकऱ्यांचा ऊस जळून खाक झाला। उर्वरित ऊसाचं गाळ व्हावे याकरिता 2 गाळ्यांची व्यवस्था राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या सौ सुधामतीताई गुट्टे यांनी केले। वर्षभर कष्ट करून पिकवलेल्या ऊसाची झालेली होळी ही दुर्दैवी घटना असून आपण सदैव शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असा विश्वास गुट्टे यांनी दिला। परळी तालुक्यातील बोदेगाव येथील 7 शेतकऱ्यांच्या 15 ते 20 एकर क्षेत्रावरील ऊस विजेच्या तारेच्या घर्षण झाल्याने जळून खाक झाला। या जळीत ऊसाची पाहणी सुधामतीताई गुट्टे यांनी केली। यावेळी आपदग्रस्त शेतकऱ्यांची त्यांनी भेट देऊन संवाद साधला। या घटनेमुळे शेतकऱ्यांनी केलेले उत्पादन जळून खाक झाले असून शेतकऱ्यांचे लाखोचे नुकसान झाले आहे। उर्वरित ऊसाचे गाळ व्हावे याकरिता गुट्टे यांनी 2 गाड्या दिल्या असून जळालेल्या ऊसाचे पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना मदत करावी असे आवाहन त्यांनी केले आहे। यावेळी उपस्थित शेतकऱ्यांची त्यांनी संवाद साधला। गरजेनुसार शेतकऱ्यांना मदत करणार असेही त्यांनी सांगितले। यावेळी ऊस जळालेले शेतकरी सुधाकर रामराव शिंदे, बबलू राजाभाऊ शिंदे, बाळासाहेब नारायण शिंदे, मुंजाभाऊ गुणाजी गडदे, उज्ज्वला राजेंद्र शिंदे, अशोक गोविंदराव शिंदे यांच्याशी संवाद साधला। राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माऊली तात्या गडदे, लक्ष्मण गडदे, सुधाकर शिंदे, प्रल्हाद शिंदे, सुधीर शिंदे, वसंत शिंदे आदीसह अनेक जण उपस्थित होते। जगदीश शिंदे, AIN News, परळी।